अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। केसरकर समर्थकांनी अर्चना घारेंना उपरा म्हणणं हा सिंधू कन्येचा अपमान असल्याची प्रतिक्रिया ॲडव्होकेट सायली दुभाषी यांनी देत पत्रकार परिषदेत संताप व्यक्त केला। पाहुयात काय म्हणाल्यात सायली दुभाषी। आता लोबो आंटीने उपरी परतीची जी भाषा केली आहे त्याबद्दल मी सांगते। लोबो आंटी या ज्येष्ठ आम्हाला पहिल्यापासून आहेत आणि शेवटपर्यंत राहणार। मी आणि अर्चना ताई या लहानाच्या मोठ्या त्यांच्या समोरच झालो, त्या बहुतेक विसरल्या असतील, पण अजूनही आम्हाला लोबो आंटी ह्या अजूनही आठवत आहेत। कदाचित त्यांना कळत नसेल की बाबा मी काय बोलते, गडबडीत त्या बोलून गेल्या असतील, म्हणूनही पुन्हा आदर आम्ही त्यांचा ठेवतोय। लहानाच्या मोठ्या त्यांच्या समोरच आम्ही झालो। मिलार शाळेत त्या शिकत होत्या, पुढे हायस्कूलमध्ये गेल्या, हायस्कूलमधून त्यांनी कॉलेज पूर्ण केलं। त्यांच्यासोबत लहानपणीचे काढलेले फोटो सुद्धा आम्ही आंटींना पाठवून देणार आहोत, की कदाचित हे विसरल्यामुळे ते बोलत होते। सातबाऱ्याचा दाखलाही आम्ही त्यांना पाठवून देणार आहोत। या सगळ्या गोष्टींचा विचार करू की आम्ही त्यांचा प्रत्येक वेळी मान सन्मान करतच आलोय। ज्येष्ठ असल्यामुळे कदाचित त्यांना मला वाटतं विसर पडलेला असेल या गोष्टीचा। ताई इथून नंतर कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या पुण्याला गेल्या, पुणे त्यांनी शिक्षण घेतलं, पदवी संपादन केली आणि ही व्यक्ती एक चांगल्या राजकीय बँकेवर, एक चांगल्या पक्षाच्या याच्यावर त्यांनी ते चांगलं काम केलं। मग अशा ताईंचा आपण सन्मान केला पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे। मग या आज उपरी परकीची भाषा आज का करतायत की एखादी मुलगी जेव्हा बाहेर जाते ती उपरी परकी होते का, असा प्रश्न पण आम्हाला पडलाय आता आणि त्यांना करायचंय आम्हाला। म्हणून आज ते स्वतः जे बोलत होते की राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांनी जे काय वाक्य बोलले आहेत की त्यापूर्वी राष्ट्रवादी पक्षात असताना त्यांना राज्य पक्षाच्या चिन्हावर त्या निवडून आल्यात आणि त्या नगरपालिकेत गेल्या। मग राजकीय त्यांना एक चिन्हाच्या जोरावर एक राजकीय नेतृत्व त्यांनी केलंय, ते आज का विसरले की आपण आज कोणाबद्दल बोलतो आणि का बोलतोय। मग जर त्यांच्याकडे जर चिन्हाचं नेतृत्व असतं ना, जर त्यांनी चांगलं नेतृत्व केलं असतं तर पक्षाने सुद्धा त्यांना एक नेतृत्व दिलं असतं लढण्यासाठी। त्यांनी असं का केलं नाही। मग आज त्यांच्याकडे उपरी आणि परकीची व्याख्या कुठून आली ते त्यांनी सांगावं, स्पष्ट करावं। ते राष्ट्रवादीच्या चिन्हावरच निवडून गेलेत नगरपालिकेमध्ये आणि आज ते स्वतःच म्हणतायत की राजकीय पक्षाने त्यांना ओळख सुद्धा करून दिली आपली। मग त्यांनी जेव्हा चांगलं नेतृत्व केलं असतं तर तो पक्ष सोडून ते बाहेर गेलेच नसते ना। त्यांनी पक्ष वाऱ्यावर सोडलाय, त्यावेळी पक्ष वाऱ्यावर सोडून ते दुसरीकडे उडून गेले। जर चांगलं नेतृत्व केलं असतं तर आज महिला म्हणून त्यांना सुद्धा नेतृत्व पक्षाने दिलं असतं हे काम करण्याचं। मला एवढंच म्हणायचं आहे की जेव्हा एक सिंधू कन्या पुणे येथे जाते लग्न म्हणून, तिथे एका मोठ्या बँकमध्ये निवडून येते, हे आमचं सावंतवाडीचं भाग्य आहे। पण तिचं कौतुक करण्याऐवजी सावंतवाडीतली एक महिला तिच्यावर टीका करते, हे चुकीचं आहे। महिलांनी तुम्ही मोठ्या मोठी भाषणं करता पण महिलाबद्दल तुम्हाला अजिबात आदर नाही, जर कौतुक पण केलं जात नाही। गावागावात आज अर्चनाताईबद्दल एवढं कौतुक केलं जातं, सत्कार केला जातो, हे आमच्या लोबो मॅडमनी जरा येऊन प्रत्यक्ष पाहावं, एवढीच माझी विनंती आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।